हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। आमदार दीपक केसरकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांनी राजभवनाच्या परिसरात जल्लोष केला। यावेळी केसरकर यांचं स्वागत करण्यात आलंय। तसंच दीपक भाई तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन केसरकर यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या। यावेळी अशोक दळवी, नारायण राणे, संजय माजगावकर, शैलेश मेस्त्री, प्रेमानंद देसाई, गणेश प्रसाद गवस, प्रवीण गवस, विशाल तळवडेकर, राजू निंबाळकर, मायकल लोबो, योगेश महाले, दादा देसाई, सचिन बालावलकर, संतोष शेट्टे, नितीन मांजरेकर, नितीन शिरोडकर, संदेश निकम आदी पदाधिकारी उपस्थित होते। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram